मी वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. आज मी तुम्हाला झटपट वर्षभर टिकणारे मसाला टिक्की पापड कसे बनवायचे ते सांगणार आहे. लागणारे साहित्य: 1 कप हरभरा डाळ आणि पाव कप उडीद डाळीचे मिक्स पीठ, 1 टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून हिंग, 1 टीस्पून मिरी, 1 टेबलस्पून लाल मिरचीचे तुकडे, 1 टीस्पून पापड खार, 1 टीस्पून मीठ. सगळ्यात पहिले मिरे आणि जिरे खलबत्त्यामधून जाडसर कुटून घेऊया. आता कुटलेला मसाला आणि उरलेले सगळे साहित्य पिठात मिक्स करूया. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घेऊया. थोडस तूप लावून 2 ते 3 मिनिटं मळून घ्यावे. आता एकसारख्या लाट्या करून घ्याव्या. आता एक लाटी घेऊन मोठी पोळी लाटायला सुरुवात करावी. पोळी पातळ लाटावी. आता एक छोटी वाटी घेऊन काप पाडायला सुरुवात करावी. तुम्ही बघू शकता टिक्की पापड तयार झालेले आहेत. हे पापड फॅन खाली 1 तास सुकून घेऊया. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता मी हे पापड तळून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत टिक्की पापड तयार झाले आहेत. टिक्की पापड चाट बनवण्यासाठी तुम्ही त्यावर थोडासा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून सर्व करू शकता. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.